फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी डोनट्स कसे बनवायचं ते पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया। तर पहिले ईस्ट ॲक्टिवेट करून घेऊया। तर बाउलमध्ये मी पाव कप दूध घेतले आहे, कोमट दूध। दूध जास्त गरमही नसावं, आपलं बोट बुडेल इतपत हे दूध गरम असायला पाहिजे। तर आता यामध्ये आपण 2 चमचे साखर घालूया, 1 टीस्पून ईस्ट घालूया। आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता यावरती झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी आपण हे ॲक्टिवेट होऊ देऊया। इथे हे ईस्ट ॲक्टिव्ह झालेलं आहे। परत एकदा आपण हे ढवळून घेऊया। आता यामध्ये 1 अंड घालायचं आहे। व्हॅनिला इसेन्स। परत एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। 1 कप मैदा। तर इथे मी आधीच हे मैदा स्वच्छ चाळून घेतले आहे। 2 टेबलस्पून मिल्क पावडर, अगदी थोडंसं मीठ घालूया। हे मिक्स करून पीठ मळून घेऊयात। पीठ जर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूध घालू शकता। इथे हे पीठ मळून झालेलं आहे। आता यामध्ये आपण 2 चमचे तेल घालूया आणि 15 मिनिटे आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया। तर इथे हे पीठ छान मळून झालेलं आहे। आता यावरती झाकण ठेवून 1 तासासाठी आपण हे बाजूला ठेवूया। तर इथे हे 1 तास झालेले आहेत। तर तुम्ही बघू शकता इथे पीठ ही डबल साईज झालेलं आहे। आता परत एकदा आपण हे पीठ मळून घेऊया। तर इथे हे परत एकदा पीठ मळून झालेलं आहे। आता आपण याचे डोनट्स बनवून घेऊयात। इथे मी थोडंसं कोरडं पीठ टाकलेलं आहे। यावरती आपण हे डो ठेवूयात आणि हाताने थोडंसं थापटून घ्यायचं आहे। आता या डोचे 8 भाग इक्वल साईजमध्ये कट करून घेऊयात। याचे गोळे बनवून घेऊया। तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे गोळे बनवायचे आहे, ज्यामुळे डोनट्सला चिरा पडणार नाही। आता या पिठाच्या गोळ्याला बोटाच्या साहाय्याने थोडंसं थापटून पुरी बनवून घेऊयात। एखाद्या बॉटलच्या टोपणाने पुरीचा मधला भाग कट करून घेऊयात। तर इथे हे डोनट बनवून तयार आहे। तर अशा प्रकारे आपण सर्व डोनट्स बनवून घेऊयात। इथे सर्व डोनट्स बनवून झालेले आहेत। आता आपण ब्रशने हे डोनट्सला तेल लावूयात। आता हे 15 मिनिटे आपण कपड्याने झाकून ठेवूयात।
इथे 15 मिनिट झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता डोनट्स अजून एकदा थोडेसे फुगलेले आहेत. आता आपण हे गरम तेलामध्ये सोडून तळून घेऊया. हे डोनट्स दोन्ही बाजूने लो फ्लेमवरती सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इथे हे डोनट दोन्ही बाजूने छान तळून झालेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे डोनट्स पिठी साखरमध्ये घोळूनही घेऊ शकता. तर अशा प्रकारे सॉफ्ट आणि फ्लफी डोनट्स तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.